श्री शिवलीलामृत अध्याय 13वा. श्री शिवलीलामृत अध्याय 13वा सार. सूत श्रोतांना म्हणाले, पुढे एका दक्ष राजा शंकराचा सासरा असून सुद्धा तो आपल्या जावयाचा नेहमी द्वेष निंदा करीत असे. एकदा दक्ष राजाने ते महायज्ञ केला. त्यात शंकराला आमंत्रण नव्हते. तरी पण पित्याचे घरचे कार्य म्हणून शंकराचा विरोध पत्करून पार्वती माहेरी यज्ञस्थानी गेली. परंतु तिचा तिथे अपमान झाला म्हणून तिने यज्ञकुंडात प्राणत्याग केला. ही वार्ता कानी पडताच वीरभद्र आपल्या सैन्यासह जाऊन दक्ष यज्ञ उधळून लावला व दक्षाचे मुंडके उडवले. सर्व देवांनी शंकराची स्तुती करून शांत केले व दक्षाच्या धडाला बोकडाचे शिर लावून त्यास जिवंत केले. पुढे पार्वतीने हिमालयाच्या पोटी जन्म घेतला व शंकरही नंदीसह हिमालयात तपश्चर्येसाठी गेले. त्याच समयी तारकासुराच्या तारकाक्ष विदहुन्माली व कमललोचन 3 पुत्रांनी शंकराला प्रसन्न करून वर प्राप्त केले होते. त्यांनी त्रिभुवनात सर्वत्र हाहाकार माजविला होता. वीरभद्रासह शंकरांनी त्यांच्याशी घनघोर युद्ध केले. दैत्याच्या स्त्रिया पतिव्रता असल्यामुळे राक्षस मारले जाईनात. तेव्हा श्रीकरधराने बौद्ध रूपाने दैत्य स्त्रियांत प्रवेश करून वेदबाह्य 4 वाक शास्त्र सांगितले. त्यामुळे त्या व्यभिचारिणी बनून दैत्याचा प्रभाव नाहीसा झाला. नंतर शंकराने सोडलेल्या पाशुपतास्त्राने असुर ठार झाले. परंतु तारकासुराचा वध शिवपुत्राकडून होणार आहे हे लक्षात घेऊन ब्रह्मादिक देवांनी शिवपार्वतीच्या विवाह संबंधी विचार करून मदनाला शंकराचा तपोभंग करण्यास सांगितले. शंकराचा तपोभंग झाला, परंतु त्यांनी आपला तृतीय नेत्र उघडून मदनाला भस्म केले. ऋषींनी पार्वतीची इच्छा पूर्ण करण्यासाठी शंकरास विनंती केली. नंतर शंकर तिची परीक्षा पाहण्यासाठी बटू वेशात आले व शंकराची निंदा करू लागले. हे ऐकून पार्वती संतापून, तू येथून चालता हो, नाहीतर शाप देईन. हे पाहून शंकराने आपले रूप प्रकट केले. नंतर शंकर पार्वतीचा विवाह झाला व ते कैलास पर्वतावर निघून गेले. बराच काळ लोटून पुत्र होत नाही म्हणून देवानी शिवसदनी अतिथी अग्नीस पाठविले. त्यांनी भिक्षा मागितली. पार्वतीने शंकराच्या आज्ञेनुसार त्याचे अमोघ वीर्य भिक्षा म्हणून दिले. ते अग्नीने प्राशन केले. त्यास गर्भ राहिला. त्याची लाज वाटू लागली म्हणून त्यांनी तो गर्भ 6 ऋषिकन्या उदरी घातला. त्याही गरोदर राहिल्या. त्यांनीही तो गर्भ काढून गंगेत टाकला. ते 6 भाग एकत्र करून 6 तोंड व 12 हात असा दिव्य कुमार जन्माला आला. शंकराने त्यास आपला पुत्र म्हणून ओळखून पार्वतीकडे दिले. त्याचे नाव कार्तिक स्वामी ठेवण्यात आले. नंतर कार्तिक स्वामीने तारकासुराचा वध केला. विवाहरहित राहून मोठा तपस्वी झाला. श्री शिवलीलामृत अध्याय 13वा. श्री गणेशाय नमः. जो सद्गुरु ब्रह्मानंद अपर्णा हृदयाब्ज मिलिंद स्मरारी गजास्य जनक प्रसिद्ध चरणारविंद नमू त्याचे स्कंदपुराणी सूत शौनकादिकांप्रती सांगत त्रेतायुगी अद्भुत कथा एक वर्तली. दक्ष प्रजापती पवित्र आरंभिता झाला महासत्र. निंदोनी स्वामी त्रिनेत्र सर्व निर्जर बोलाविले. जगदात्मा सदाशिव जयासी वंदिती पद्मज रमा माधव जयासी वंदिती पद्मज रमा माधव अन्माय आणि वासव स्तविती जासी सर्वदा. शिवमहिमा नेनोनी अद्भुत दिवसनिशी दक्ष निंदित नरमुंडमाळा अपवित्र बहुत गळा घालित कैसा हा करी आले गजचर्म प्रावरण न कंटाळे
दुर्गंधीने मन. भिक्षा मागे नरकपाळ घेऊन वसे स्मशानी सर्वदा. चिता भस्म अंगी चर्चिले, विखार ठाई ठाई वेष्टिले. भ्रष्ट तितुके अंगीकारिले, सवे पाळे भूतांचे अभद्र तितुके अंगीकारिले. यासी कोण म्हणतील भले, ज्यासी जे योग्य नाही बोलिले. तेंदिले ती येणे सर्वस्वे, यासी देव म्हणेल कोण. क्रोधे संतप्त अनुदिन, तृतीय नेत्री प्रळयाग्न. वाटे त्रिभुवन जाळील, मस्तकी वाहे सदा पाणी. नाचत जाऊन निज कीर्तनी, भक्त देखता नयनी. बैसे देवोनी अवघेची, दैत्यांसी देवोनियावर. येणेची माजविले अपार, न कळे यासी लहान थोर. वाहन ढोर तयाचे, शिवनिंदा करावया कारण. एकदा दक्ष गेला कैलासा लागून, शिवे नाही दिधले अभ्युत्थान. शिवे नाही दिधले अभ्युत्थान. तेने दुःखे क्षोभला, ऐसा दक्ष शिवासी निंदी. यज्ञी न पूजी विभाग नेदी, पुरली आयुष्याची अवधी. तरीच हे बुद्धी उपजली, शिवभजन न करी जो पतित. त्यावरी विघ्ने पडती असंख्यात, याग जप तप दान व्यर्थ. उमानाथ नावडे जया, जेने निंदिला शिवदयाळ. परम निर्दय तो दुर्जन खळ. मनुष्यान माझी तो चांडाळ, त्याचा विटाळ न व्हावा. असो दक्ष कन्या दाक्षायणी, कैलासी वाट पाहे भवानी. म्हणे याग मांडिला पितृसदनी, मज बोलावू न ये का. अपर्णा म्हणे त्रिनेत्रा, मी जाईन पित्याच्या सत्रा. तेने सर्व कन्या पंचवक्त्रा, सन्मानेसी बोलाविल्या. मज विसरला काय म्हणून, तरी मी तिथवरी जाईन. यावरी बोले भाललोचन, मृडानी प्रती तेधवा. म्हणे मृगलोचने एक गौरी, पद्मजजनक सहोदरी. लावण्या मृत सरिते अवधारी, कदाही तेथे न जावे. तव पिता निंदक कुटिल, मम द्वेषी दुर्जन खल. तू जातांची तत्काल, अपमानिल शुभानने. ज्याच्या अंतरी नाही प्रीती, त्याचे वदन न पहावे कल्पांती. ऐसे त्र्यंबक बोले अंबिके प्रती, तो नारद तेथे पातला. म्हणे पितृसदना जावया लागून, न पहावा मदाही मान. मग नंदीवरी आरूढोन, दाक्षायणी चालिले. सवे घेतले भूतगण, मनोवेगे पातली चक्षसदन. तव मंडप शोभायमान, ऋषी सुरवरी भरलासे. आपुल्याला पूज्यस्थानी, देव बैसविले सन्माने करुनी. एक सदा शिव वेगळा करुनी, पूजिले ऋषी सुरवर. जैसा उडुगणात मिरवे अत्रिसुत, तैसा दक्ष मध्ये विराजित. शिवद्वेषी परम अभक्त, कुंडी टाकीत अवदाने. भवानी जवळी आली ते वेळे, देखुनी सुरवर आनंदले. परी दक्षाचे धुरे डोळे भरले, कन्येकडे न पाहेची. नंदीवरुनी उतरोनी, पितया समीप आली भवानी. दक्ष मुख मुरडोनी, घाली ग्रंथी भूमंडळा. जगन्माता गुणनिधान, न्याहाळुनी पाहे पितृवदन. म्हणे धुरे भरले नयन, म्हणूनी न पाहे मजकडे. सकळ भगिनींचा सन्मान बहुत, दाक्षायणी तेव्हा देखत. जननीकडे विलोकित, तेही न पाहे तिये ते. मनात दक्ष भावित, ईस कोणे बोलाविले. येथ कन्या आणि जामात, दृष्टी मज नावडती. आदी माया प्रणवरूपिणी, अनंत ब्रह्मांडांची स्वामिनी.
तिचा अपमान देखुनी भ्याले सकळ सूरवर. म्हणती दक्ष भुलला यथार्थ, हे ब्रह्मांड जाळील निमी शांत. अपमान देखुनी उमा तेथ, क्रोधे संतप्त जाहली. प्रळय वीज पृथ्वीवरी पडत, तैसी उडी घातली कुंडांत. उर्वी मंडळ डळमळत, होय कंपित भोगींद्र. वैकुंठ कैलास डळमळी, कमल भवांडी हांक वाजली. कृतांत कांपे चळचळी, म्हणे बुडाली सृष्टी आता. हांक देऊनी शिवगण, गेले शिवापाशी धावोन. संगती सर्व वर्तमान, जे जे जाहले दक्षगृही. ऐकता शोभला उमाकांत, जेवी महाप्रलयींचा कृतांत. देऊनी अद्भुत, जटा आपटीत आवेशे. तो अकस्मात वीरभद्र, प्रकटला तेथे. वाटे प्रलयाग्नी आणि द्वादश मित्र, एक होऊनी प्रकटले. वाटे त्याची या तेजांत, चंद्र सूर्य बुचकळ्या देत. आकाश असे आसूडत, सडा होत नक्षत्रांचा. कुंभिनी बुडाली देख, चतुर्दश लोकी गाजली हाक. दक्षगृही बलाहक, रक्तवर्षाव करीतसे. अवचित उकलली क्षिती, दवसा दिवा भीते बोभाती. दक्ष अंगींची सर्व शक्ती, निघोनी गेली तेधवा. इकडे वीरभद्र शिवस्तवन, करोनी निघाला क्रोधायमान. 21 पद्मे दळ घेऊन, मनोवेगे धाविन्नला. 60 कोटी गण घेऊन, मागून धाविन्नला अपर्णा जीवन. पुढे शिवपुत्र धावोन, ख्याती केली दक्षयागी. वारण चक्र असंभाव्य, त्यावरी एकला लोटे कंठीरव. की विनायके घेतले धाव, अपार अही पाहुनी. आला देखोनी वीरभद्र, पळो लागले देव समग्र. अवदाने सांडोनी सत्वर, ऋत्विज पळाले तेग्रहिनिया. आकांतला त्रिलोक, प्रळय काळींचा पावक. दुमदुमिला ब्रह्मांड गोळक, शक्रादी देव कांपती. एक मळमूत्र भये विसर्जित. धोत्रे गळाली नेणती क्षिती, कुकुट रूपे रोहिणीपती. पळता झाला तेधवा, शिखी होनिया शिखी. पळता झाला एकाएकी, यम आपुले स्वरूप झांकी. बकवेश घेओनिया, नैऋत्यपती होय काक. शशांक होय रसनायक, कपोत होओनिया अर्क. पळता झाला तेधवा, करी होऊनी वृत्रारी. पळता भय वाटे अंतरी, नाना पक्षी रूपे झडकरी. नवग्रह पळाले, मिंधियावरी वीज पडत. दक्षावरी तेवी अकस्मात, महावीर शिवसुत. वीरभद्र पातला, षडबाहू वीर दैदिप्यमान. असीलता खेटक धनुष्यबाण, त्रिशूळ डमरू शोभायमान. सायुध ऐसा प्रकटला, कुशाचे पाडिले दांत. भगदेवाचे नेत्र फोडित, खाडमिशा उपडित. ऋत्विजांच्या तेधवा, चरणी धरुनी आपटिले. बहुतांचे चरण मोडिले, कितिकांचे प्राण गेले. वीरभद्र देखता, मागुनी पातला शंकर. तेने दक्षपूतना मारिली सत्वर. कुंडमंडप समग्र, विध्वंसुनी जाळीला. देखोनिया विरूपाक्ष, भयभीत झाला दक्ष. पद्मज आणि सहस्त्राक्ष,
पूर्वीच तेथुनी पळाले. वीरभद्र म्हणे शतमूर्खा दक्षा, त्वा निंदली कैसे त्वा निंदिले कैसे विरूपाक्षा, तुझ लावीन आता शिक्षा, शिवद्वेषिया पाहे पा, विद्युत प्राय असिलता, तीव्र उध्व हस्ते महावीर, छेदिता झाला दक्ष शिर, प्रळय थोर जाहला, दक्ष शिर गगनी उसळले, वीरभद्रे पायांतळी रखडिले, मग उमा माधवाशी ते वेळे, देव पातले चहूकडोनी, सकळ सुरांसहित कमळासन, करीत उमा वल्लभाचे स्तवन, म्हणे ऋषभध्वजा कृपा करून, दक्षा लागी उठवी, संतोषोनी कर्पूर गौर, म्हणे आणोनी लावा दक्षांचे शिर, परी ते नेदी वीरभद्र, पायांतळी रगडिले, म्हणे शिवद्वेषी दुराचार, त्याचा करीन ऐसा संहार, जो शिवनाम न घे अपवित्र, जिव्हा छेदित तयाची, जो न करी शिवार्चन, त्याचे हस्तचरण छेदिन, जो न पाहे शिवस्थान, त्याचे नयन फोडीन मी, विष्णू थोर शिव लहान, हर विशेष विष्णू सान, ऐसे म्हणे जो खळ दुर्जन, संहारीन तयाते, सर्वथा नेदी मी दक्ष शिर, काय करीतील विधी हरिहर, मग मिशे शिर सत्वर, दक्षा लागी लाविजे, सजीव करोनिया दक्ष, तीर्थाटना गेला विरूपाक्ष, 12 वर्षे निरपेक्ष, सेवित वने उपवने, महास्मशान जे आनंदवन, तेथे शंकर राहिला येऊन, मग सहस्त्र वर्षे संपूर्ण तपासनी मग सहस्त्र वर्षे संपूर्ण तपासनी बैसला, पुढे हिमाचळाचे उदरी, अवतरली त्रिपुर सुंदरी, शिव आराधना नित्य करी, हिमाचळी सर्वदा, हिमनगाची स्त्री मेनका, 30 पुत्र झाला मैनक पर्यंत देखा, पार्वती कन्या जगदंबिका, आदी माया अवतरली, ब्रह्मांड मंडपा माझारी, जिची प्रतिमा नाही दुसरी, कमल जन्मा रुद्रारी, त्यासही दुजी करवेना, तिचे स्वरूप पहावया, येती सूर भुसूर मिळोनिया, जिचे स्वरूप वर्णावया, सहस्त्रवदना शक्ती नव्हे, मृगमीन कल्हार खंजन, कुरवंडी करावे नेत्रांवरून, अष्टनायिकांचे सौंदर्य पूर्ण, चरणांगुष्टी न तुळे जिच्या, आकर्ण नेत्र निर्मळ मुखाब्ज, देखोनी लज्जित होय द्विजराज, कंठीरव देखोनी जिचा माज, मुख न दावी मनुष्या, परम सुकुमार घनश्याम वर्णी, ओतिली इंद्रनीळ गाळूनी, दंत तेज पडता मेदिनी, पाषाण महामणी पै होती, आदी माया प्रणवरूपिणी, ते झाली हिमनग नंदिनी, अनंत शक्तींची स्वामिनी, वेदपुराणी वंद्य जे, कोट्यानुकोटी मीनकेतन, सांडणी करावी नखांवरून, अंगीचा सुवास संपूर्ण, ब्रह्मांड फोडोनी वरी जाय, ब्रह्मादिदेव मुळी हुनी, गर्भी पाळी बाळे तिन्ही, बोलता प्रकाश पडे सदनी, निराळवर्णी कोमलांगी, सहज बोलता क्षिती, वाटे रत्नराशी विखुरती, पद्ममुद्रा जेथे उमटती, कमळे उठती दिव्य तेथे, त्या सुवासासी वेदोनी वसंत, भोवता गडबडा लोळत, केवळ कनकलता अद्भुत, कैलासाहुनी अवतरली, नंदी सहित त्रिपुरारी, येऊनी हिमाचळी
तप करी, शिवदर्शना झड करी. हिमनगर येता जाहला, घालो निया लोटांगण. करीत जेव्हा बहुत स्तवन, यावरी पार्वती येऊन. करीत भजन शिवाचे, साठी सहस्त्र लावण्य खाणी. सर्व सखिया जैशा पद्मिनी, तयांसहित गजास्य जननी. सेवा करी शिवाची, द्वारी सुरभी पुत्र रक्षण. ध्यानस्थ सदा पंचवदन, लाविजे पंचदश लोचन. सदा निमग्न स्वरूपी. तारकासुराचे पुत्र तिघे जण, तारकाक्ष विद्युन्माली. कमललोचन तिही घोर तप आचरोन. उमा रमण अर्चिला, सहस्रदळ कमळे करून. त्रिवर्ग पूजिती त्रिनयन, सहस्रांत एक न्यून. कमळ झाले एकदा, तिघेही काढुनी नेत्र कमळे. शिवार्चन करीते झाले, मागुती एक न्यून आले. मग स्वशिर कमळे अर्पिली, प्रसन्न होऊनी त्रिनेत्र. तिघे उठविले तारकपुत्र, तिघांसी दिधले अपेक्षित वर. झाले अनिवार त्रिभुवनी, तिघांसी चतुर्मुख प्रसन्न होऊनी. त्रिपुरे दिधली अंतरिक्ष गमनी, दिव्य सहस्त्र वर्षे पाहता शोधुनी. निमिषार्धे एक होती, इतुक्यांत जो धनुर्धर. मारील लक्ष साधुनी शर, त्रिपुरांसहित संहार. तुमचा करील निर्धारे, त्यावरी त्या तिघांजणी. त्रिभुवनी त्रासिले बळे करुनी, देव पळविले स्वस्थानाहुनी. पिडिली धरणी बहु पापे, मग देव ऋषी सकळ मिळून. वैकुंठ पतीस गेले शरण, गरुड ध्वज सर्वांस घेऊन. शिवापाशी पातला, करिता अद्भुत स्तवन. परम संतोषला पंचवदन, म्हणे मी झालो प्रसन्न. मागा वरदान अपेक्षित, म्हणती त्रिपुरे पिडिले बहुत. देव ऋषी झाले पदच्युत, शिव म्हणे पाहिजे रथ. त्रिपुर मर्दना कारणे, तव देव बोलती समस्त. आम्ही सजोनी देतो दिव्य रथ, मग कुंभिनी स्यंदन होत. चक्रे निश्चित शशी मित्र, मंदरगिरी अक्ष होत. स्तंभ झाले चारी पुरुषार्थ, चारी वेद तुरंग बळीवंत. चारी वेद तुरंग बळीवंत, मूर्तिमंत पै झाले. सारथी विधी होत सत्वर, लाविले शास्त्रांचे वाग्दोर. पुराणे तटबंध साचार, उपपुराणे खिळे बहु. कनकाद्री धनुष्य थोर, धनुर्जा होत भोगींद्र. वैकुंठीचा सुकुमार, झाला शर तेजस्वी. रथी चढता उमानाथ, रसातळी चालिला रथ. कोणासी न उपडे निश्चित, मग नंदी काढित शृंगाने. मग स्पंदनी एक चरण, दुजा नंदी वर ठेवून. अपार युद्ध करून त्रिपुरदळे संहारिली. होता युद्धाचे धनचक्र, वीरभद्रे संहारिले. असुर परी अमृतकुंडे समग्र, दैत्यांकडे असती पै. अमृत शिंपिता अमित, सजीव होती सवेची दैत्य. शिवे मेघास्त्र घालुनी समस्त, अमृतकुंडे बुडविली. अंतराळी त्रिपुरे भ्रमती, लक्ष साधी मृडानी पती. दिव्य सहस्त्र वर्षे झाली येची रीती, न लवती पाती कदापि. अंगी लोटला घर्मपूर, ते हे भीमरथी गंगाथोर. नेत्रींचे जलबिंदू पडता अपार, रुद्राक्ष तेथे जाहले. दैत्य स्त्रिया पतिव्रता थोर, तेने असुरांसी जय अपार. मग बौद्ध रूपे श्रीकरधर, दैत्य स्त्रियांत प्रवेशला. वेदबाह्य अपवित्र, प्रकट केले चार्वाक शास्त्र. पतिव्रता धर्म मोडोनी समग्र,
व्यभिचार कर्म करविली. तेने दैत्यास झाले अकल्याण. तव इकडे शिवे लक्ष साधून. धनुषी योजिला विष्णू बाण. पाशुपतास्त्र स्थापुनी. उगवले सहस्त्र मार्तंड. तैसे अस्त्र चालिले प्रचंड. की उभारिला काळदंड. संहारावया विश्वाते. की प्रळयाग्नीची शिखा सबळ. की कृतांताची जिव्हा तेजाळ. की ते प्रळय मेघांतील मुख्य चपळा निवडिली. की सप्तकोटी मंत्र तेज पाहे. एकवटले त्या अस्त्राठाई. देवदैत्य भयभीत हृदयी. म्हणती कल्पांत मांडिला. न्याससहित जपोनी मंत्र. सोडोनी दिधले दिव्यास्त्र. नवखंड धरणी आणि अंबर. तडाडले ते काळी. सहस्त्र विजा कडकडती. तैसी धाविनली अस्त्रशक्ती. भये व्यापिला सरितापती. अंग टाकू पाहती दिग्गज. देव विमाने पळविती. गिरी कंदरी असुर दडती. एक मूर्छना येऊनी पडती. उठती ना मागुते. त्या अस्त्रे न लागता क्षण. त्रिपुरे टाकीला जाळून. त्यांत तृतीय नेत्रींचा प्रलयाग्न. साह्य झाला तयाते. तिन्ही ग्राम सेनेसहित. त्रिपुरे भस्म झाली तेथ. देव शिवस्तवन करीत. चरण धरीत सप्रेमे. त्यावरी त्रिपुर पिता तारकासुर. तेने प्रलय मांडिला थोर. देव पळविले समग्र. चंद्र सूर्य धरुनी नेले. भागीरथी आदी गंगा पवित्र. धरुनी नेत तारकासुर. देवांगना समग्र. दासी करुनी ठेविल्या. ब्रह्मा विष्णू शचीवर. करीती एकांती विचार. म्हणती शिव उमा करावी एकत्र. होईल पुत्र षण्मुख. त्याचे हस्ते मरेल तारकासुर. मग बोलावूनी पंचशर. म्हणती तुवा जाऊनी सत्वर. शिव पार्वती ऐक्य करी. हिमाचली तप करी व्योमकेश. मन्मथा तू भुलवी तयास. मग रती सहित कुसुमेश. शिवाजवळी पातला. पार्वतीच्या स्वरूपांत. रती तेव्हा प्रवेशत. वसंते वन समस्त. शृंगारले तेधवा. शिवाच्या मानसी सतेज. प्रवेशला शफरी ध्वज. पांखरे करीती बहु गजबज. शिवध्यान विक्षेपिती. ते पक्षी हांकावया नंदिकेश्वर. गेला होता तेव्हा दूर. तो पार्वती होऊनी कामातुर. पाठीसी उभी मनन्मथाच्या. शिवे उघडिले नयन. तो पुढे देखिला मीन केतन. म्हणे माझ्या तपासी केले विघ्न. मग भाल लोचन उघडिला. निघाला प्रलय वैश्वानर. भस्म केला कुसुमशर. फाल्गुन पौर्णिमा साचार. काम जाळीला ते दिनी. शिवदूत भूतगण महाशब्दे हांक देवोन. स्मरगृह शब्द उच्चारोन. नाना परी उपहासिती. शिवाची आज्ञा तैपासून. फाल्गुन मासी हुताशनी करून. जो हे व्रत न पाळी पूर्ण. अवदसा जाणत्या बाधी. ऐसा संहारोनी पंचशर. विचार करुनी पंचवक्त्र. तत्काळ उठोनी कर्पूर गौर. गेला कैलास सदनासी. रती शोक करी बहुत. मग समाधान करी निर्जर नाथ. म्हणे कृष्णावतारी तुझा कांत. रुक्मिणी उदरी अवतरेल. कमलासने कन्येसी भोगिता. कंदर्पास शाप दिधला होता. की शिवदृष्टीने तत्वता. भस्म होशील कामा तू. असो इकडे हिमनग कुमारी. शिवप्राप्ती लागी तप करी. सप्तऋषी प्रार्थिती त्रिपुरारी.
वरी कन्या हिमनगाची, पार्वती तप करी वनी, शिव तेथे गेला बटुवेश धरोनी, गायनाच्या छंदे करोनी, पुसे भवानी प्रती तेव्हा, कासया तप करीसी येथ, येरी म्हणे जो कैलासनाथ, पती भावा एकदर्थ, पती भावा एकदर्थ, आचरे तप तेथे मी, बटू बोले ते अवसरी, तू तव हिमनग राजकुमारी, शंकर केवळ भिकारी, महाक्रोधी दारुण, ओले गजचर्म प्रावरण, शार्दूल चर्म नेसला सर्पभूषण, वसविले महाश्मशान, भूतगण सभोवते, तरी विष्णू विलासी सगुण, त्यासी वरी तू एक वचन, असे योग्य पंचवदन, वर नव्हे सर्वथा, एकता शोभली जगन्माता, म्हणे शिवनंदका होय परता, वदन न दाखवी मागुता, परमखला द्वेषिया, शिवनिंदक जो दुराचार, त्याचा विटाळ न व्हावा साचार, तुझ शिक्षा करीन निर्धार, विप्र म्हणून राहिले, देखुनी दुर्गेचा निर्धार, स्वरूप प्रकट करी कर्पूर गौर, पार्वतीने करुनी जय जयकार, चरण दृढ धरी येले, शिव म्हणे ते समयी, प्रसन्न झालो माग लवलाही, अंबिका म्हणे ठाव देई, अर्धांगी तुझ्या जगदात्म्या, अवश्य म्हणून त्रिपुरारी, कैलासासी गेला ते अवसरी, पितृसदना झडकरी, गेली तेधवा जगदंबा, मग सप्त ऋषी ते वेळे, शिवे हिमाचळा पाठविले, हिमनगे ते आदरे, पूजिले षोडशोपचारे करुनिया, अरुंधतीने येऊन, भवानी पाहिली अवलोकुन, म्हणे शिव आणि भवानी पूर्ण, जोडा होय निर्धारे, मनमथ संवत्सर चैत्र मासी, लग्न नेमिले शुद्ध अष्टमीसी, निश्चय करुनी सप्त ऋषी, स्वस्थानासी पातले, कधी होईल शिव गौरी लग्न, इच्छिती ब्रह्माद्रादी सहस्त्रनयन, तारकासुराचा तो प्राण, शिवपुत्र घेईल कधी, इकडे नंदीस पाठवूनी ते वेळे, सर्व देव शिवे बोलाविले, घेऊनी त्रिदशांचे पाळे, पाकशासन पातला, इंदिरे सहित इंदिरावर, सावित्री सहित चतुरवक्त्र, 88 सहस्त्र ऋषीवर, शिष्यांसहित निघाले, सिद्धचारण गुह्यक, पितृगण मरुद्गदन, वसु अष्टक, एकादश रुद्र द्वादशार्क, यक्षनायक पातला, आपुलाल्या वाहिनी बैसोन, लोकपाल निघाले संपूर्ण, नवग्रह अष्टनायिका, आदी करून किन्नर गंधर्व सर्वही, एव सर्वांसहित शंकर, हिमाचलासी आला सत्वर, नगेंद्र येऊनी समोर, पूजनी नेत सकळांते, दशसहस्र योजने मंडप, उभविला ज्यांचे तेज अमुप, सुवर्ण सदने दैदिप्य, जानवशासी दिधली, शिवस्वरूप पाहता समस्त, वराडी होत विस्मित एक, म्हणती रुद्ध बहुत, पुराण पुरुष अनादी, हा आहे केवळ निर्गुण, नवरी स्वरूपे अति सगुण, असो देवक प्रतिष्ठा करून, मूळ आला हिमाद्री, आद्यंत अवघे साहित्य, कमलोद्भव स्वये करीत, नवनिधी अष्ट महासिद्धी राबत, न्यून तेथे नसे काही, असो नवरा मिरवित, नेला आपुल्या मंडपांत, मधुपरकार्दी
मधुपकार्दी पूजा विधी समस्त हिमाचल करीत असे. लग्न घटिका आली जवळी, तव ते शृंगार सरोवर मराळी. बाहेर आणली हिमनग बाळी, उभी केली पटा आड. लग्न घटिका पाहे दीनपती, मंगळाष्टके म्हणे बृहस्पती. ओम पुण्याहम निश्चितीम, कमलासन म्हणतसे. असो यथाविधी संपूर्ण, दोघा झाले पाणी ग्रहण. होमासी करीती प्रदक्षिण, शिवशक्ती तेधवा. इतुके याज्ञिक झाले सर्वही, परी नोवरी कोणी देखिली नाही. प्रदक्षिणा करिता ते समयी, पदनख देखिले विधीने. कामे व्यापिला सूर्यजामात, पटपटा वीर्य बिंदू पडत. 60 सहस्र लखिल्य तेथ, जन्मले क्षण न लागता. अन्याय देखोनी थोर, मदनांतक कोपला अनिवार. ब्रह्मयाचे 5वे शिर, छेदुनी टाकिले तेधवा. झाला एकची हाहाकार, त्यावरी वैकुंठीचा सुकुमार. समाधान करी अपार, चतुर्वक्त्र नाम तै पासुनी. असो यथाविधी सोहळे, 4 दिवस संपूर्ण झाले. सकल देव गौरविले, वस्त्रालंकारी हिमनगे. सवे पार्वती घेऊन, कैलासा आला शूलपाणी. यावरी सर्व देव मिळवणी, प्रार्थिते झाले विश्वनाथा. खुंटली विश्वाची उत्पत्ती, मनमथ उठवी उमापती. मग तो मीनध्वज पुढती, अनंग करोनी जीवविला. अंधकपुत्र तारकासुर, तेणे पळविले देव समग्र. शिवासी होईल कधी पुत्र, देव समग्र वांछिती. 4 युगे पर्यंत शिव उमा एकांती रमत. परी नोहे वीर्यपात, नव्हे सूत याकरिता. तो तारकासुरे केला आकांत, स्वर्ग जाळिले समस्त. देवललना धरुनी नेत, दासी बहुत पै केल्या. देव शिवासी शरण जाती, तव ती दोघे एकांती रमती. देव ऋषी बाहेर तिष्ठती, प्रवेश कोणा नव्हेची. मग अग्नी आत पाठविला, अतीत वेश तेने धरिला. जो तृतीय नेत्री शिवाच्या राहिला. देवी पाठविला मित्र म्हणूनी, हाक फोडूनी भिक्षा मागत. शिव पार्वतीस अज्ञापित, माझे वीर्य धरोनी अद्भुत. भिक्षा देई अति ताते, मग अमोघ वीर्य धरून. अग्नीस देत अंबिका आणोन, सांडले तेथ वीर्य जाण. रेतकूप झाला तो, तोची पारा परम चंचळ. न धरवे कोणा हाती तेजाळ. असो कृशानुने वीर्य तत्काळ, प्राशन केले तेधवा. अग्नी झाला गरोदर, परम लज्जित हिंडे कांतार. तो साही कृत्तिका परम सुंदर. ऋषी पत्न्या देखिल्या, त्या गंगेत स्नान करुनी. तापत बैसल्या साही जणी, तव अग्नीने गर्भ काढुनी. पोटांत घातला साहीच्या, साही जणी झाल्या गर्भिणी. परम आश्चर्य करीती मनी. मग लज्जेने गर्भ काढुनी, साही जणींनी त्यागिला. साहींचे रक्त एक झाले, दिव्य शरीर तत्काळ घडले. 6 मुखे हस्त शोभले, 12 सरळ तेजस्वी. कार्तिक मासी कृत्तिका योगी, कुमार जन्मला महायोगी. मयूर वाहन भस्म अंगी, उपासित शिवाते. शिवे निज पुत्र जाणुनी, नेऊनी लाविला अर्पणास्तनी. 7 वर्षे मृडानी, लालन पालन करी त्याचे. देवांसी सांगे वैश्वानर, शिवासी झाला स्कंदपुत्र. ऐकता देव समग्र, तारकावरी चालिले. सेना जयाची 72 अक्षौहिणी, त्यांचे नगर
वेढीती सुधा पाणी. पृतने सहित तेच क्षणी तारकासुर बाहेर निघे. इंद्रे स्वामी कार्तिकापासी जाऊन सेनापतित्व दिधले संपूर्ण. दिव्यरथी बैसवून अभिषेकीला कुमार. इकडे तारकासुर सुधा पाणी. युद्ध करीती झोट धरणी. देव त्रासिले दैत्यांनी. आले पळोनी कुमाराकडे. स्कंदा पुढे कर जोडून. देव करीती अपार स्तवन. रक्षी तारकासुरापासून. शिवनंदन तोषला. देवांचा वृत्तांत जाणूनी सकळ. कुमारे धरिले रूप विशाळ. तो तारकासुर धाविन्नला प्रबळ. शिवकुमार लक्षुनी 33 कोटी सुरवर. उभे स्वामीचे पाठी भार. तारका अंगी बळ अपार. दशसहस्र कुंजरांचे तारकासुर अनिवार. वर्षे सायकांचे संभार. स्वामीचे पाठीसी सुर. लपती सत्वर जाऊनी. लक्षुनिया पाकशासन. तारके शक्ती दिधली सोडूनी. प्रळय चपळेस मागे टाकून. मनोवेगे चालिली. भयभीत चक्र होऊन. करी हरिस्मरण कर जोडोन. म्हणे हे इंदिरा मानसरंजन. निवारी येऊनी शक्ती हे. ब्रह्मानंदा विश्वव्यापका. दशावतार चरित्र चालका. मधुमूर नरकांतका. निवारी प्रळय शक्ती हे. वैकुंठीहुनी योगमाया. हरीने धाडिली लवलाह्या. तिने ते शक्ती परतोनिया एकीकडे पाडिली. यावरी तारके बाणांचे पुर. स्वामीवरी सोडिले अपार. मुख पसरोनी शिवकुमार. तितुके गिळिता जाहला. नाना शस्त्रे अस्त्रशक्ती. तारके सोडिल्या अनिवारगती. तितुक्या गिळिल्या सहज स्थिती. शास्त्रसख्या वदनाने. अल्पांतरुद्रासमान भयानक दिसे मयूरवाहन. तारके ब्रह्मास्त्र दिधले सोडून. तेही गिळी अवलिळे. जितुके शस्त्रमंत्र निर्वाण. तितुके प्रेरितसे चहूकडून. प्रळय काळा सम शिवनंदन. गिळी क्षण न लागता. मग निशस्त्र तारकासुर. स्पंदनाहुनी उतरला सत्वर. स्वामीवरी धावे अनिवार. सौदामिनी सारिखा. ऐसे देखुनी षडानन. कृतांता ऐसे हाक देऊन. रथाखाली उतरून मल्लयुद्ध आरंभिले. 7 दिन पर्यंत युद्ध झाले परम अद्भुत. तारकासुर अत्यंत जर्जर केला आपटोनी. पायी धरोनी अवलीला. चक्राकार भोवंडीला. मग धरणीवरी आपटिला. चूर्ण झाला मृद्धटवट. निघोनी गेला प्राण. दुधुंबी वाजवी शचीरमण. पुष्पे वर्षिती सुरगण. कर जोडोनी स्तुती करीती. मारिला जेव्हा तारकासुर. तेव्हा 7 वर्षांचा शिवकुमार. मग सेनापतित्व समग्र. इंद्रे त्यासी दिधले. तारकासुरांचे नगर. इंद्रे लुटिले समग्र. देवस्त्रिया सोडविल्या सत्वर. सर्व देव मुक्त झाले. लागला तेव्हा जयवाद्यांचा घोष. कुमार गेला वाराणसीस. नमुनी शिव मृडानीस. सुख अपार दिधले. मग झाले मौंजी बंधन. सर्व तीर्थे करी षडानन. मग कपाटी बैसला जाऊन. अनुष्ठान करी सुखे.
षडाननास भवानी म्हणत. ब्रह्मचर्य केले आजपर्यंत. आता स्त्री करुणी यथार्थ गृहस्थाश्रम करीत की. षडानन म्हणे अंबे प्रती. सांग स्त्रिया कैशा असती. म्या देखिल्या नाही निश्चिती. कैसी आकृती सांगे मज. अपर्णा म्हणे सुकुमारा. मज सारख्या स्त्रिया सर्वत्रा. ऐकता हासे आले कुमारा. काय उत्तरा बोलत. तुझ सारख्या स्त्रिया जरी तुझ समान मज निर्धारी. तुझ्या वाचनासी मातुश्री. अंतर पडो निधी मी. ऐसे कुमार बोलोन. महाकपटांत जाय जळो महाकपाटांत जाय पळोन. मग ते जगन्माता आपण धरू धावनली तयाते. नाटोपे कुमार ते क्षणी. अंबा दुःखे पडे धरणी. जे त्रिभुवनपतीची राणी. वेदपुराणी वंद्य जे. अरे तू कुमारा दावी वदना. आला माझ्या स्तनाशी पान्हा. कोणासी पाजू षडानना. निजवदना दाखवी. घेई तुझे दूध लोणी. म्हणून कुमार वर्मी ते क्षणी. बोले तेव्हा शापवाणी. क्रोधे करुनी कुमार तो. माझे दर्शना जी स्त्री येईल. ती सप्तजन्म विधवा होईल. स्वामी दर्शना पुरुष येईल. कार्तिक मासी कृतिका योगी. तो सप्तजन्म सभाग्य होईल धनाढ्य वेद पारग. अनामिक होत अथवा मातंग. दर्शने लाभ समानची. स्वामींस ऋषी विनविती समस्त. भवानी तुझ लागी तळमळत. भेटोनी येई त्वरित. वाराणसीस जाऊनी. मग स्वामी आनंदवना. जाऊनी आनंदविली शिव भवानी. उभयतांचे समाधान करोनी. मागुती गेला पूर्वस्थळा. स्कंदपुराणी कथा सुत. शौनकादिकांप्रती सांगत. ऐकता विघ्ने समस्त. क्षणमात्रे दग्ध होती. अपर्णा हृदयाब्ज मिलिंदा. श्रीधर वरदा ब्रह्मानंदा. पूर्ण ब्रह्मा अनादि सिद्धा. आनंदकंदा जगद्गुरु. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड. स्कंदपुराण ब्रह्मोत्तर खंड. परिसोत सज्जन अखंड. त्रयोदशाध्याय गोडहा. श्री सांब सदा शिवार्पणमस्तु.